वेलकम वंस अगेन. सो लेट्स स्टार्ट विद द डिस्कशन ऑफ इलेक्ट्रिक करंट थ्रू द कंडक्टर्स. ओके, अपन लास्ट लेक्चरला अपन ड्रिफ्ट वेलोसिटी असेल किंवा काही इलेक्ट्रिक करंट असेल, रेजिस्टन्स असेल, कंडक्टन्स असेल, रेजिस्टन्स लेंथ एरिया असेल यांचं रिलेशन बघितलेलं होतं. आता आपण काय करूया की ओहम्स लॉ बघूया आज. ओहम्स लॉ, ओके, ओहम्स लॉ इलेक्ट्रिसिटीमधला किंवा इलेक्ट्रिक करंट या कन्सेप्टमधला एक सगळ्यात महत्त्वाचा लॉ, बेसिक लॉ, ओहम्स लॉ. हा डिटेल आपण बघूयाच की याच्यामध्ये काय आहे, कसा आहे, पण त्याच्याआधी आपण हा लक्षात कसा ठेवायचा हे पहिल्यांदा बघू आणि मग पुढे जाऊया. एक सोपा शब्द आहे जो तुमच्या लक्षात राहू शकतो, वीर. हा शब्द लक्षात राहू शकतो, वीर. हा कोणालाही विसरणार नाही शब्द, वीर, व्ही आय आर. ओके, स्पेलिंग लिहिलं व्ही आय आर, वीर. मी फक्त इथं काय करतो, इथं इक्वल टू साईन टाकतो. सो आता काय तयार झालं, व्ही इज इक्वल टू आय आर. हे कायमस्वरूपी पहिल्यांदा लक्षात ठेवा, लॉ काय आहे, कसा आहे तो बघूयाच, पण हे लक्षात राहिलं आपल्याला, आपल्याला ह्याची गरज आहे जास्त. समजून तर घ्यायचंच आहे लॉ नक्की काय, पण आपण लक्षात ठेवलं व्ही इज इक्वल टू आय आर. व्ही म्हणजे व्होल्टेज, आय म्हणजे करंट, आर म्हणजे रेजिस्टन्स. आता रेजिस्टन्स आपण ऑलरेडी बघितलेला आहे. सो दिस व्ही इज इक्वल टू आय आर म्हणजे ओहम्स लॉ, बरोबर. मग हेच इक्वेशन असं लिहिलं जातं, व्ही इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू आय अँड व्ही इज इक्वल टू कॉन्स्टंट इन टू आय, म्हणजेच व्ही इज इक्वल टू आय आर. ओके, म्हणजे जे काय अप्लाईड व्होल्टेज असेल आणि जे काही त्याच्यामधनं फ्लो होणारा करंट असेल तो कसा, ते कसे असतील दोघे एकमेकांना, डायरेक्टली प्रपोर्शनल. म्हणजे व्होल्टेज अप्लाय केलं की करंट फ्लो होतो, व्होल्टेज वाढवलं करंट वाढला, व्होल्टेज अजून वाढवलं करंट अजून वाढला, व्होल्टेज कमी केलं करंट कमी झाला. म्हणजे जो काही फ्लो होणारा करंट आहे त्या कंडक्टरमधनं तो कुणावर डिपेंड आहे, व्होल्टेजवरती डिपेंड आहे. देअरफोर वी कॅन राईट द व्होल्टेज, अप्लाइड व्होल्टेज इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू द करंट फ्लोईंग थ्रू द कंडक्टर. मग ह्याची स्टेटमेंट कशी सांगितली जाते बघा, स्टेटमेंट. पण हे कुणासाठी आहे, याची काही लिमिटेशन्स आहेत. स्टेटमेंट म्हणजे जनरली सगळीकडे हा चालतो सगळ्या सर्किटमध्ये, ॲज लॉंग ॲज फिजिकल स्टेट कुणाची, कंडक्टरची, फिजिकल स्टेट ऑफ कंडक्टर रिमेन्स कॉन्स्टंट किंवा रिमेन्स सेम, रिमेन्स अनचेंज्ड, काही म्हणा, कॉन्स्टंट म्हणा, जोपर्यंत फिजिकल स्टेट कुणाची, कंडक्टरची, म्हणजे हा कंडक्टर आहे. फिजिकल स्टेट म्हणजे काय, हा कंटिन्युअस एकसारखा असेल याच्यासाठी ओम्सला अप्लाय करू शकतो. पण ह्याची जर साईज, डायमेन्शन, टेम्परेचर ह्या गोष्टी जर चेंज केल्या तर मग ओम्सला आपण अप्लाय करू शकत नाही. म्हणून मी पहिलं वाक्य काय लिहिलं, ॲज लॉंग ॲज, जोपर्यंत फिजिकल स्टेट ऑफ द कंडक्टर कॉन्स्टंट आहे, ॲज लॉंग ॲज फिजिकल स्टेट ऑफ द कंडक्टर रिमेन्स सेम, द अप्लाइड पोटेन्शियल डिफरन्स, किंवा सिंपल पोटेन्शियल म्हटलं तरी चालतं, अप्लाइड पोटेन्शियल डिफरन्स इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू इलेक्ट्रिक करंट फ्लोईंग कशा म्हणणं, फ्लोईंग, इथं कंडक्टर वापरले ना, फ्लोईंग थ्रू दॅट कंडक्टर. सो दिस इज अबाउट स्टेटमेंट, राईट डाऊन. ॲज लॉंग ॲज द फिजिकल स्टेट ऑफ द कंडक्टर रिमेन्स सेम, देन वी कॅन राईट द अप्लाइड पोटेन्शियल डिफरन्स इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू द इलेक्ट्रिक करंट फ्लोईंग थ्रू इट. त्याच्यामधून जाणाऱ्या इलेक्ट्रिक करंटशी कसं असेल, डायरेक्टली प्रपोर्शनल असेल. म्हणजेच काय लिहिलं मी, व्ही इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू आय, देअरफोर व्ही इज इक्वल टू आय आर. व्हेरी इम्पॉर्टंट रिलेशन, ओके, वेअर व्ही इज नथिंग बट अप्लाइड व्होल्टेज, आय इज नथिंग बट इलेक्ट्रिक करंट, अँड आर इज नथिंग बट रेजिस्टन्स. वी कॅन राईट आर इज इक्वल टू व्ही अपॉन आय, ऑर वी कॅन राईट आय इज इक्वल टू व्ही अपॉन आर, अँड वी हॅव व्ही इज इक्वल टू आय आर. बघा ही तीन रिलेशन्स सेम आहेत का, सगळी एकसारखीच आहेत, बघा सेमच आहेत ना सगळी, सेम रिलेशन वन लिहिलेले. ओके, इफ व्ही इज इक्वल टू 1 व्होल्ट, आय इज इक्वल टू 1 एम्पियर, देन आर इज इक्वल टू 1 ओहम, दॅट इज
वन ओहम इज इक्वल टू वन होल्ट अपॉन वन एम्पियर, युनिट कंडिशन ऑफ द रेजिस्टन्स. ओके, रेजिस्टन्स हा कशात मेजर केला जातो? आता हे सगळं झालेलं आहे, रेजिस्टन्स ओहम. हां, तुम्हाला रेजिस्टन्सचं डायमेन्शन एक आय थिंक सांगायचं राहिलेलं होतं, ते मी आज सांगतो. बाकी मी सगळं सांगितलेलं आहे रेजिस्टन्सचा डिटेल स्टडी. डायमेन्शन कवडे आपण आता रेजिस्टन्सचा हा फॉर्म्युला चेक करा सगळ्यांनी. रेजिस्टन्स इज इक्वल टू व्ही अपॉन आय, म्हणजेच रेजिस्टन्स इज इक्वल टू व्होल्टेज अपॉन आय. आता डायमेन्शन काढायचं आहे म्हटल्यानंतर आपल्याला थोड्याशा फंडामेंटल क्वांटिटीज तिथं आल्या पाहिजेत. मग करंट फंडामेंटल क्वांटिटी येते आहे, पण व्होल्टेज येते आहे का? नो, व्होल्टेज इज नॉट फंडामेंटल क्वांटिटी. सो आपल्याला थोडंसं काय करावं लागेल, हे फंडामेंटल क्वांटिटीच्या फॉर्ममध्ये रिलेशन तयार करावं लागेल. तर काय करायचं, एक फॉर्म्युला आहे, वी हॅव व्ही इज इक्वल टू वर्क अपॉन चार्ज. म्हणजे व्होल्टेजचा अर्थ काय होतो? तर चार्जेस फ्लो होतात ना, काहीतरी वर्क डन होतं, म्हणून ते वर्क अपॉन चार्ज म्हणतो आपण. कोणाला? व्हीला म्हणतो. मग वर्क आणि चार्ज ह्यातली फंडामेंटल क्वांटिटी शोधू शकतो आपण. सो व्हीच्या ऐवजी वर्क अपॉन चार्ज टाकायचं. मग मला सांगा आरचा फॉर्म्युला लिहितो मी, आर इज इक्वल टू व्ही अपॉन आय. मग व्हीच्या ऐवजी मी काय लिहिलं? वर्क अपॉन चार्ज इंटू हे आय लिहिलं. ओके, सो आर इज इक्वल टू वर्कचा डायमेन्शनल फॉर्म्युला लिहा, चार्जचा डायमेन्शन फॉर्म्युला लिहा, आयचा डायमेन्शन फॉर्म्युला लिहा. लिहिता येतो ना? सो वर्कचा काय लिहितो आपण? फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट अपॉन चार्ज करंट. चालेल. सो फोर्सचा काय लिहितो मग? लेंथ वन मास वन टाइम मायनस टू. फोर्स कसं काढलं? फोर्स इज इक्वल टू मास इंटू ॲक्सलरेशन. हे बेसिक माहिती आहेत आपल्याला. पुन्हा डिस्प्लेसमेंट लेंथ वन म्हणूया. ओके, अपॉन आता क्यूबद्दल आपण बघा, आयबद्दल काय लिहितो? आय इज इक्वल टू क्यू अपॉन टाइम लिहितो ना. सो क्यू इज इक्वल टू आय टी लिहूया. सो क्यूचं डायमेन्शन काय येणार? आय वन टाइम वन. चालेल. सो क्यूचं लिहितो मी आय वन टाइम वन. चालेल. आणि इथं आय वन आहे तो आहे, सो आय वन. मग हे सगळं आता ॲडजस्ट करूया. सो आपल्याला रेजिस्टन्सचं डायमेन्शन मी इथं लिहितो बघा. सो डायमेन्शन ऑफ रेजिस्टन्स इज इक्वल टू लेंथ मास टाइम आणि करंट. चला आता लेंथ शोधूया. सो ही लेंथ वन आहे, ही लेंथ वन आहे. किती झाली? लेंथ टू झाली. मास शोधूया. मास इथं फक्त एक एकदाच दिसते, सो मास वन झालं. टाइम बघा, इथं मायनस टू आहे, हा इथं वन आहे. हा जर वन वरती गेला तर हा मायनस थ्री होणार. सो टाइम मायनस थ्री. आणि आय बघा, आय इथं वन आहे, इथं वन आहे, टू झालं. वरती गेलं तर मायनस टू होणार. सो आपण बघा, लेंथ वी कॅन, चला व्यवस्थित बघा, हे चेक करा. सो दिस इज द डायमेन्शन ऑफ रेजिस्टन्स. सो व्हॉट इज द डायमेन्शन ऑफ रेजिस्टन्स? सो वी हॅव रिटन हिअर, दॅट इज द लेंथ टू, मास वन, टाइम मायनस थ्री अँड करंट मायनस टू. सो दिस इज द डायमेन्शन ऑफ रेजिस्टन्स आर. समजलं? सो रेजिस्टन्स आरचं हे झालं डायमेन्शन. जसा रेजिस्टन्स असतो तसा कंडक्टन्स असतो त्याला अपोजिशन करणारा. ओके, मग कंडक्टन्सला आपण एक नाव देऊया काहीतरी, जी म्हणूया. जी जी म्हणजे कंडक्टन्स, अपोजिट, सगळं अपोजिट करा. सो लेंथ मायनस टू, मास मायनस वन, टाइम थ्री आणि करंट टू. सो कंडक्टन्सला करंट डायरेक्टली प्रोपोर्शनल आला का? रेजिस्टन्सला करंट अपोजिट आला, बघा, इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आला. सो दिस इज द डायमेन्शन ऑफ रेजिस्टन्स, दिस इज द डायमेन्शन ऑफ कंडक्टन्स. कंडक्टन्स म्हणजे काय? रेसिप्रोकल ऑफ द रेजिस्टन्स. सिम्पल डेफिनेशन. मग आता आपण काय काय बघितलं? ओहम्स लॉ बघितला, स्टेटमेंट बघितली, त्याचा फॉर्म्युला बघितला, त्यातल्या रेजिस्टन्सचं आपण काय बघितलं? डायमेन्शन बघितलं. आता याच्यानंतर आपण ओहम्स लॉचं काही फिजिकल ओरिजिन आहे म्हणा, किंवा काही त्याचे लिमिटेशन्स असतील म्हणा, किंवा ओहमिक मटेरियलसाठी कसा असतो, नॉन ओहमिक मटेरियलसाठी कसा असतो, हे बघूया. किंवा अजून आपल्याला ग्राफ बघायचा महत्त्वाचा आहे याचा. ओके, एवढं लिहून घ्या सगळ्यांनी व्यवस्थित. ओके, सो ओहम्स लॉचं हे इक्वेशन तर झालं. तर आता व्ही आय ग्राफ किंवा आय व्ही ग्राफ म्हणतात त्याला, आय व्ही ग्राफ. ग्राफ बघूया पहिल्यांदा, ठीक आहे. सो ग्राफ म्हणजे काय बघा, सिम्पल. एक तर आपण एक्स ॲक्सिस वाय ॲक्सिस काढूया, इकडं आपण व्होल्टेज काढूया, इकडं आपण करंट काढूया. काही ठिकाणी इकडं करंट दिला जातो, इकडं व्होल्टेज दिलं जातं, काही हरकत नाही का? तर दोघांमध्ये डायरेक्टली प्रपोर्शनल आहे. सो मला सांगा, इथं झिरो आहे, झिरो व्होल्टेज असताना करंट पण कसं असेल? झिरो असेल. मग आपण थोडंसं व्होल्टेज वाढवूया. मग थोडंसं व्होल्टेज वाढवलं तर करंट पण काय होईल? थोडासा वाढेल ना, म्हणजे पॉईंट आपल्याला इथं मिळाला बघा. सिम्पल, टू डायमेन्शनल आहे. पुन्हा व्होल्टेज वाढवलं, पुन्हा करंट वाढला, पुन्हा आपल्याला हा पॉईंट मिळाला. पुन्हा व्होल्टेज वाढवलं,
पुन्हा करंट वाढवला, वाढला पुन्हा व्होल्टेज वाढलं, पुन्हा करंट वाढला. म्हणजे जसजसं व्होल्टेज वाढतं आहे तसतसं आपल्याला काय मिळतं आहे, करंट वाढलेला मिळतं आहे. म्हणजे याच्यामध्ये आपण सांगू शकतो की व्होल्टेज इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू आय. जनरली याचा स्लोप कसा काढला जातो बघा, ही बाजू म्हणजे कोण आहे, डेल्टा आय म्हणूया आपण, ही बाजू म्हणजे कोण आहे, डेल्टा व्ही म्हणूया. सो याला स्लोप आपण असंही म्हटलं जातं, स्लोप इज इक्वल टू डेल्टा आय अपॉन डेल्टा व्ही. म्हणजे थोडक्यात कोण आहे, हा वन अपॉन रेजिस्टन्स आहे ना, म्हणजेच थोडक्यात हा कंडक्टन्स आहे स्लोप म्हणजे. सो या केसमध्ये स्लोप असा येणार आहे, जर तुम्ही आय इकडे घेतला आणि व्ही इकडे घेतला तर स्लोप कसा येईल, डेल्टा व्ही अपॉन डेल्टा येईल, म्हणजे डायरेक्ट आर मिळेल. पण हा स्लोप कसा मिळेल, वन अपॉन आर मिळेल. सो दिस इज नथिंग बट द स्लोप ऑफ दिस ग्राफ. म्हणजे हा स्लोप ग्राफचा काय रिप्रेझेंट करतोय, तर कंडक्टन्स रिप्रेझेंट करतो. जी म्हणजे काय, कंडक्टन्स. जी व्हॉट रिप्रेझेंट, कंडक्टन्स ऑफ मटेरियल. जे काय मटेरियल आहे त्याचा हा कंडक्टन्स डिफाईन करतो. सो दिस इज नथिंग बट द ग्राफिकल रिप्रेझेंटेशन ऑफ द ओहम्स लॉ. ओके, आता याच्यामध्ये पण बघा, जनरली काय असतं की एक गुड कंडक्टर आणि आयडियल कंडक्टर असं म्हटलं जातं. जर बरोबर स्ट्रेट लाईन, आता ही ॲक्च्युअली स्ट्रेट लाईन असं कन्सिडर करा तुम्ही, जर ॲक्च्युअल आहे तशी ही स्ट्रेट लाईन असेल तर हा जो ग्राफ आहे तो आयडियल ग्राफ आहे असं आपण म्हणूया, आयडियल कंडक्टर आहे म्हणूया. पण हा अवेलेबल नसतो जनरली, प्रॅक्टिकली हा नाही आपण सांगू शकत की हे असंच मिळेल म्हणून, थोडेफार चेंजेस मिळतात. ओके, मग गुड कंडक्टरसाठी कसा मिळेल, तोच ग्राफ थोडासा आहे तसा मिळेल, पण थोडासा इथं करंट काय होईल, कमी होईल बाबा. म्हणजे भलेही व्होल्टेज वाढते पण करंट काय झाला, कमी झाला. मग याच्यासाठी काय म्हणूया आपण, गुड कंडक्टर म्हणूया. ठीक आहे, हा प्रॅक्टिकल आपल्याला असा मिळेल, गुड कंडक्टर. बघा मी बुकमध्ये जो आहे ग्राफ त्याच्या रिव्हर्स ग्राफ काढलेला आहे. बुकमध्ये इथं आय आहे, इथं व्ही आहे, पण आपल्याला इथं व्ही आणि इथं आय समजून घ्यायचं, का तर हो व्हीवर आय डिपेंड आहे ना, म्हणून हा ग्राफ मी असा काढतो आहे. ओके, सो हा जो ग्राफ इकडे मिळेल, थोडा करंट कमी होणार आहे ना. करंट का कमी झाला बघा, आपलं एम काय आहे, चला व्होल्टेज वाढलं करंट वाढला, मग आयडियल केसला काय होणार आहे, चला व्होल्टेज वाढलं करंट वाढतो आहे. पण थोडीशी प्रॅक्टिकली केस आपल्याला आयडियल मिळत नाही ना, म्हणजे व्होल्टेज जरी वाढवलं तरी करंट थोडाफार कमी मिळेल कुठंतरी एखाद्या पर्टिक्युलर केसला, म्हणून करंट मी कमी केला बघा. वाय ॲक्सिस करंट आहे म्हणून करंट कमी केला, व्होल्टेज काय होते मात्र वाढते. ओके, सो गुड कंडक्टर म्हणलं. जनरली हे प्रॅक्टिकली आपल्याला मिळतं, हे आपल्याला आयडियल कन्सिडर करावं लागतं, सिम्पल. सो दिस इज अ आय व्ही ग्राफ ऑफ ए ओहम्स लॉ असं म्हणूया, अँड दीज आर सम स्टॅटिस्टिक ऑर दीज आर सम कॅल्क्युलेशन्स ऑफ द ओहम्स लॉ. लक्षात आलं का बघा. नेक्स्ट फिजिकल ओरिजिन ऑफ ओहम्स लॉ बघूया आपण. फिजिकल ओरिजिन, फिजिकल ओरिजिन ऑफ ओहम्स लॉ. आता याच्यात काय शिकायचं हे आता आधी आपण बघूया. फिजिकल ओरिजिन, फिजिकल म्हणजे काय, त्याची जी काही मटेरियल आहे कंडक्टरची ते म्हणजे फिजिकल मटेरियल. सो ओहम्स लॉचं फिजिकल ओरिजिन काय, तर मटेरियल रेजिस्टिव्हिटी असते, रेजिस्टन्स असतो, रेजिस्टिव्हिटी असते. रेजिस्टिव्हिटी म्हणजे आपण काय म्हणतो, रो म्हणतो त्या मटेरियलची रेजिस्टिव्हिटी. ओके, तर आता बघा, मटेरियलवरती समजा आपण काहीच इलेक्ट्रिक फील्ड अप्लाय केलेलं नाही तर त्याची रेजिस्टिव्हिटी काहीतरी असणार आहे. समजा इलेक्ट्रिक फील्ड जरी अप्लाय केलं तरी त्याची रेजिस्टिव्हिटी चेंज होत नाही का, तर ती मटेरियलवरती डिपेंड आहे ना. लक्षात येतं आहे बघ, म्हणजे हा चॉक आहे, ठीक आहे, मी आता चॉकला काहीच बाहेरून अप्लाय केलेलं नाही आहे, हा चॉक ॲज अ चॉकच राहणार आहे. मी आता ह्या चॉकला समजा बाहेरून एक इथं इलेक्ट्रिक फील्ड अप्लाय केलं तर ह्यात करंट व्होल्टेज कमी जास्त होईल, पण हे मटेरियलवरती काय फरक पडेल का, नाही. म्हणजे त्याच्या रेजिस्टिव्हिटीवरती काय फरक पडेल का, सो नो. सो देअर इज अ नो इफेक्ट ऑफ अप्लाइड इलेक्ट्रिक फील्ड ऑन द रेजिस्टिव्हिटी ऑफ द मटेरियल. दिस इज नथिंग बट द फिजिकल ओरिजिन ऑफ द ओहम्स लॉ. ओके, सो फिजिकल ओरिजिन शिकायसाठी पहिल्यांदा काय करायला लागतं, तर ड्रिफ्ट व्हेलॉसिटी, अगदी सोपा आहे. आता बघूया, ड्रिफ्ट व्हेलॉसिटी पहिल्यांदा कन्सिडर करूया. ड्रिफ्ट व्हेलॉसिटी, ड्रिफ्ट व्हेलॉसिटी, आता ड्रिफ्ट व्हेलॉसिटी लास्ट लेक्चरला एक आपण फॉर्म्युला काढला आहे बघा. व्हीडी इज इक्वल टू जे अपॉन एन ई काढला आहे का बघा. जे म्हणजे करंट डेन्सिटी, एन म्हणजे नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स, ई म्हणजे चार्ज काढलं हे आपण. सो व्हीडी इज इक्वल टू जे अपॉन एन ई हे आपण ऑलरेडी बघितलेलं आहे. आता समजा एक कंडक्टर आहे, त्या कंडक्टरमध्ये इलेक्ट्रॉन्स आहे, ते पहिल्यांदा रँडम मोशन होते, पुन्हा त्याच्यावरती इलेक्ट्रिक फील्ड अप्लाय केलं, इलेक्ट्रिक फील्ड अप्लाय केल्यामुळे त्यांची ड्रिफ्ट व्हेलॉसिटी इलेक्ट्रिक फील्डच्या अपोजिट आपल्याला बघायला मिळाली, आठवते. सो ती ड्रिफ्ट व्हेलॉसिटी किती मिळेल बघा. सो मला सांगा, आपण ॲक्सलरेशन इज इक्वल टू व्हेलॉसिटी आपण टाईम म्हणतो आहे. सो व्हेलॉसिटी इज इक्वल टू काय, ॲक्सलरेशन इन टू टाईम. आता
बुक मध्ये टाइम असा टोट सारखा दिलेला आहे म्हणून मी तसाच घेतो. ऍक्च्युअली ते टी आहे, टाइम आहे. सो वेलोसिटी इज इक्वल टू व्हॉट? ऍक्सेलरेशन अपॉन टाइम. बघा मी चेंजेस काय काय करतो. ऍक्सेलरेशनच्या बद्दल वी हॅव असं म्हणू, वी हॅव फोर्स इज इक्वल टू मास इनटू ऍक्सेलरेशन. चालेल. सो देअरफॉर ऍक्सेलरेशनबद्दल काय लिहूया आपण? फोर्स अपॉन मास लिहूया. मग इथं पुट करा, मग देअरफॉर व्ही डी काय येईल सांगा? ड्रिफ्ट टू वेलोसिटी, फोर्स अपॉन मास इनटू हा टाइम. चालेल. दुसऱ्या पद्धतीने आपण ड्रिफ्ट टू वेलोसिटी लिहिली, फोर्स अपॉन मास हे ऍक्सेलरेशन, ॲक्च्युली ऍक्सेलरेशन इनटू टाइम, आणि ऍक्सेलरेशन इज इक्वल टू वेलोसिटी अपॉन टाइम असतं ना. बट फोर्स कोणावर डिपेंड असतो बघा, बट फोर्स, फोर्स इज डिपेंड अपॉन द चार्ज अँड इलेक्ट्रिक फील्ड, क्यू ई असं म्हणतो बघा. चालेल. मग चार्ज म्हणजेच कोण? इलेक्ट्रॉन आहे त्याच्यामध्ये. सो ई इंटू ई लिहू. सो फोर्स किती लिहू शकतो आपण? ई इंटू ई लिहू शकतो. मग देअर फोर्स सांगा, व्ही डी किती येईल? ई इंटू ई अपॉन मास इंटू टाइम. दिस इज द ड्रिफ्ट वेलोसिटी. ऑलरेडी ड्रिफ्ट वेलोसिटी आपण किती बघितलं आहे? जे अपॉन एनी. सो इक्वेशन वन आणि टू आपण इक्वल करूया. देअर फोर जे अपॉन एनी इज इक्वल टू ई इंटू ई अपॉन मास इंटू टाइम म्हणतो मी. चालेल का बघा. सो जे अपॉन एनी इज इक्वल टू ई इंटू ई अपॉन एम इंटू टू. देअर फॉर मी ई लिहितो बघा. सो ई इज इक्वल टू हे एम, हे एम इकडे घेऊया. सो जे एम हे ई इकडे घेऊया आपण, एन ई स्क्वेअर अपॉन टाइम लिहूया. चालेल का बघा. सो ई इज इक्वल टू व्हॉट? एम जे अपॉन ई स्क्वेअर एन इंटू टू. चालेल. हेच मी असं लिहितो, देअर फोर ई इज इक्वल टू यम अपॉन यन ई स्क्वेअर टू टाइम एन इंटू जे सेपरेट लिहितो बघा. चालेल. ईचा फॉर्म्युलेला, बट ई इज इक्वल टू आपण लिहूया रो इंटू जे. ई रो आणि जे मधलं हे रिलेशन, बट ई इज इक्वल टू रो इंटू जे असं जर म्हटलं तर हा जो एवढा गोल आहे किंवा हा जो ब्रॅकेट आहे हा म्हणजे थोडक्यात कोण झाला? रो झाला. रो म्हणजेच कोण? रेजिस्टिव्हिटी झाला. सो रेजिस्टिव्हिटीची व्हॅल्यू किती मिळालं? रेजिस्टिव्हिटी इज इक्वल टू यम अपॉन यन ई स्क्वेअर इंटू टू. म्हणजे रेजिस्टिव्हिटी इज इक्वल टू काय मिळालं बघा? एम एन ई स्क्वेअर इंटू टू. सो रेजिस्टिव्हिटीमध्ये ई कुठं दिसतोय का? नाही. सो आपण रेजिस्टिव्हिटी ही ईवरती डिपेंड नाही असं ह्या पॉईंटमध्ये सांगतोय. म्हणजेच फिजिकल ओरिजिन ऑफ ओहम्स लॉ. बघा काय काय बघितलं आपण? पहिल्यांदा ओहम्स लॉची स्टेटमेंट बघितली, पुन्हा ग्राफ बघितला, त्याचं डायमेन्शन बघितलं रेजिस्टन्सचं, आणि आत्ता पॉईंट बघितला आपण फिजिकल ओरिजिन ऑफ ओहम्स लॉ. सो त्याच्यामध्ये काय सांगायचं की रेजिस्टिव्हिटी ही एवढी असते आणि ही रेजिस्टिव्हिटी इलेक्ट्रिक फील्ड म्हणजे जे कॅपिटल ई आहे त्याच्यावरती डिपेंड नाही असं सांगायचं. राईट डाऊन दिस वन. ओके, नाव लिमिटेशन्स ऑफ ओहम्स लॉ. लिमिटेशन्स म्हणजे ओहम्स लॉला काहीतरी लिमिटेशन्स आहेत. ती लिमिटेशन्स कशी कशी येतात? बा एक तर सगळ्यात महत्त्वाचं मटेरियलवरती डिपेंड आहे ओहम्स लॉ जास्त पद्धतीने. कारण तर फिजिकल स्टेट ऑफ द कंडक्टर रिमेन्स सेम असेल तरच आपण म्हणलो तो ओहम्स लॉ. सो मटेरियलच्या टाईपवरती सुद्धा ओहम्स लॉ कसा असणार आहे ते डिपेंड आहे. आत्ताच आपण एक ग्राफ बघितला बघा. सो ते पहिलं लिमिटेशन म्हणूया. काय ग्राफ बघितला आपण? की इकडं व्होल्टेज बघितलं किंवा इकडं करंट बघितला. हा ग्राफ आयडियलसाठी होता पण हा ॲक्च्युअल गुड कंडक्टरसाठी होता. ओके, सो हे लिमिटेशन आपण सांगू शकतो. दिस इज फॉर आयडियल कंडक्टर अँड दिस इज फॉर गुड कंडक्टर. आयडियल कंडक्टर अँड गुड कंडक्टरसाठी म्हणू शकतो. ओके, ॲज वेल ॲज ओहमिक मटेरियल्स सांगितले जातात. ओहमिक मटेरियल्स, ओहमिक मटेरियल्स म्हणजे फॉर एक्झाम्पल गोल्ड, सिल्वर, कॉपर एटसेट्रा. ओके, किंवा गोल्ड सिल्वर म्हणूया. आता ओहमिक मटेरियल्स म्हणजे कुठली? की जे मटेरियल्स ओहम्स लॉ फॉलो करतात, जे मटेरियल्स ओहम्स लॉ फॉलो करतात, दोज मटेरियल्स, दोज मटेरियल्स ओबेज, ओबेज ओहम्स लॉ आर कॉल्ड ॲज ओहमिक मटेरियल्स. म्हणजे ओहम्स लॉ फॉलो केला म्हणजे काय? हे व्होल्टेज, हे करंट. चला, म्हणजे काय? ग्राफ इज, ग्राफ इज लिनियर म्हणूया. ग्राफ काय आला? लिनियर आला ना.
व्ही आणि आय मधील रिलेशन हे लिनियर असतं. कोणासाठी? ओहमिक मटेरियलसाठी. ओके, सो दिस इज वन ऑफ द ॲडव्हान्टेजेस पार्ट. सो वी कॅन से दॅट इन द लिमिटेशन ओहमिक मटेरियल. नेक्स्ट आपण नॉन ओहमिक मटेरियल म्हणूया. नॉन ओहमिक मटेरियल सेमी कंडक्टर थर्मिस्टर असतात ना, नॉन ओहमिक मटेरियल्स. नॉन ओहमिक मटेरियल्स म्हणजे कोण? सेमी कंडक्टर्स थर्मिस्टर्स. ओके, तर त्यांचा ग्राफ कसा असतो बघा. हां, डेफिनेशन लिहूया. दोज मटेरियल्स डज नॉट ओवे ओहम्स लॉ. जे मटेरियल ओहम्स लॉ ओबे करत नाहीत, म्हणजे ग्राफ कसा येईल? लाईक असा येईल ना, व्होल्टेज कमी होईल किंवा करंट कमी होईल, किंवा लाईक असा पण येईल बघा. म्हणजे व्होल्टेज जरी कमी झाला तरी करंट वाढतोय. सो ग्राफ इज नॉन लिनियर म्हणू आपण. ग्राफ कसा असेल? नॉन लिनियर असेल. इथं ग्राफ कसा होता? लिनियर ग्राफ होता. पण याच्यामध्ये कसा असेल? नॉन लिनियर असेल. म्हणजे व्होल्टेज आणि करंटमध्ये लिनियर मिळत नाही आहे. कोणतर वाढतोय कोणतर कमी होतोय. एखाद्या वेळेस व्होल्टेज वाढते करंट कमी होतं, किंवा एखाद्या वेळेस करंट वाढतो व्होल्टेज कमी होतं. डिपेंड आहे ना त्या मटेरियलवरती. सो हे लिमिटेशन्स आहेत. हाच ग्राफ सेमी कंडक्टरसाठी कसा असतो बघा. म्हणजे हेच ग्राफ आहे थोडक्यात. फॉर सेमी कंडक्टर, थोडंसं मी इन डिटेल देतो हे सगळं बुकपेक्षा. सो सेमी कंडक्टरसाठी जनरली इकडं व्ही आहे, इकडं आय आहे, इकडं मायनस व्ही आहे, इकडं मायनस आहे. सो जनरली हा ग्राफ मिळतो सेमी कंडक्टरसाठी. म्हणजे काय होतं? ठराविक व्होल्टेज नंतरच करंट फ्लो व्हायला चालू होतं, लगेच करंट फ्लो होत नाही. नॉन लिनियरिटी आली ना इथपर्यंत बघा. एवढ्या पोर्शनपर्यंत करंटच झिरो झाला. सेम एवढ्या पोर्शनमध्ये करंट झिरो झाला, नंतर करंट वाढत चाललेला आहे निगेटिव्हमध्ये. सो हे सेमी कंडक्टरसाठी. त्याच्यावरचा पुढचा टॉपिक इन डिटेल आहे स्टडी. बट हे आपण कशामध्ये सांगू शकतो? लिमिटेशन्समध्ये सांगू शकतो बघा. ओके, सो दिस इज द स्टडी अबाउट ओहम्स लॉ. बघा, आपण ओहम्स लॉ आणि रेजिस्टन्सवरती सध्या कॉन्सन्ट्रेट केलेला आहे. तर आता हा सगळा स्टडी झाला ओहम्स लॉ. वी इज इक्वल टू आय आर लक्षात ठेवा. आता आपण रेजिस्टन्सवरती थोडंसं कॉन्सन्ट्रेट करूया. हे लिहून घ्या. चला, आता आपण स्टडी बघितला ओहम्स लॉ रिलेटेड. आता रेजिस्टन्सवरती कॉन्सन्ट्रेट करूया. सो रेजिस्टन्सवरती कॉन्सन्ट्रेट करूया म्हणजे काय? रेजिस्टन्सची डेफिनेशन बघितली, रेजिस्टन्सचं युनिट बघितलं, रेजिस्टन्सचं डायमेन्शनल फॉर्म्युला बघितला. आता आपण काय करूया की ते रेजिस्टन्स सर्किटमध्ये कसे कसे कनेक्ट केले जातात याचा थोडासा स्टडी करू. म्हणजे समजा पहिला पॉईंट आपला असेल रेजिस्टन्सेस इन सिरीज कॉम्बिनेशन. बघा, समजा रेजिस्टन्सेस जर सिरीज कॉम्बिनेशनमध्ये जर कनेक्ट केले तर काय होईल? इथंच लिहितो मी, एवढ्यातच लिहितो, एवढ्यात बसतं आहे. रेजिस्टन्सेस इन सिरीज कॉम्बिनेशन. पहिल्यांदा डायग्राम बघूया. डायग्राम काय असेल बघा. समजा तीन रेजिस्टन्स घेऊया आपण. मी तर डायग्राम ड्रॉ करतो. 1, 2, 3 तीन रेजिस्टन्सेस घेतले, त्यांना नावं दिली मी R1, R2, R3 आणि त्यांना एक इथं बॅटरी कनेक्ट केली, स्विच लावला K म्हणूया आणि ही बॅटरी, याला मी नाव देतो E म्हणतो. ओके, बघा तीन रेजिस्टन्स घेतले मी, तीन रेजिस्टन्स सेरीजमध्ये कनेक्ट केले आणि सेरीजमध्ये कनेक्ट केल्यानंतर तुम्हाला डायग्राम अशी दिसेल. आता या तीन रेजिस्टन्सला आपण काय कनेक्ट केलेलं आहे? EMF कनेक्ट केलेला आहे कीच्या माध्यमातून, कीच्या थ्रू. समजा आपण की ही क्लोज केली म्हणजे चालू केली असे आपण म्हणूया, करंट फ्लो व्हायला चालू होईल. करंट माहिती आपल्याला पॉझिटिव्हकडनं निगेटिव्हकडे जातो. चला, हा करंट आला ज्याला आपण आय म्हणूया, करंट संपला. लूप बघा, लूप एकच लूप आहे. करंटला रस्ता दुसरा कुठलाच मिळत नाही. सो करंट इथनं निघाला, आला, आला, एंड. एकच लूप आहे, ओनली वन लूप. म्हणजे एक लूप असेल तर करंट एकच असतो. म्हणजे ह्या सगळ्या सर्किटमध्ये करंट किती असेल? फक्त आय असेल, मग त्याची व्हॅल्यू काही असेल. सो करंट इज आय. त्याचं टोटल EMF किती झालं हे सांगा? ई झालं. ओके,
पण सीरीज कॉम्बिनेशन है ना, सो सीरीज मध्ये करंट कसा झाला, सेम झाला। मग एक लक्षात ठेवा, सीरीज मध्ये जर करंट सेम असेल तर व्होल्टेज कसा असतो, डिफरेंट असतो। मग आता तुम्ही म्हणाल डिफरेंट व्होल्टेज आहे, मग कुठे डिफरेंट व्होल्टेज आहे, मेन व्होल्टेज किती आहे, ई आहे। चला इथं करंट आला, आता ह्या रेजिस्टन्सच्या ठिकाणी काय तयार होणार आहे, तर व्होल्टेज तयार होणार का, कोण सांगतं, ओम सांगतो। किती व्होल्टेज तयार होतं, तर तिथला करंट आणि तिथल्या रेजिस्टन्सचा गुणाकार। मग इथला करंट किती आहे, आय आहे, इथला रेजिस्टन्स किती आहे, आर वन आहे। म्हणजे इथं व्होल्टेज किती तयार झालं, व्ही वन तयार झालं, आणि त्याची व्हॅल्यू किती मिळाली आपल्याला, आय इंटू आर वन मिळाली। चालेल का बघा, तशीच इथं व्हॅल्यू किती मिळेल, व्ही टू मिळेल, तशीच इथं किती मिळेल, व्ही थ्री मिळेल। सो हे प्लस मायनस का, तर इकडून चाललो आहे ना आपण, ज्या साईडनं चाललो आहे ते प्लस करायचं, पुन्हा इथं प्लस मायनस, पुन्हा इथं प्लस मायनस। बॅटरीसारखंच आहे का बघा, व्होल्टेजेस आहेत ना, म्हणजे बॅटरीज आहेत थोडक्यात। म्हणजे सिरीजमध्ये एक लक्षात ठेवायचं कायमस्वरूपी की करंट हा सेम असतो किंवा एकच करंट असतो, पण व्होल्टेज मात्र वेगवेगळे असतात, जेवढे रेजिस्टन्स आहेत तेवढे व्होल्टेज येतात। आणि अजून एक दुसरी तुम्हाला याच्यातली छोटीशी गंमत बघा, हे व्होल्टेज, हे व्होल्टेज आणि हे व्होल्टेज जर ॲड केले तर तुम्हाला हे व्होल्टेज मिळणार। लक्षात ठेवा कायमस्वरूपी सिरीजमध्ये तीन व्होल्टेज मिळाले का, तर तीन रेजिस्टन्स आहेत, मग तीन व्होल्टेजची ॲडिशन केली की तुम्हाला हे इथलं व्होल्टेज मिळणार आहे। चालेल, म्हणजे फॉर्म्युला काय मिळेल तुम्हाला, ई म्हणजे व्ही वन व्ही टू आणि व्ही थ्रीची काय असते, ॲडिशन असते। म्हणजे जेवढं ह्या तिघांचं होईल तेवढंच ते ई असतं, का तर हे ई डिवाईड झालं असं आपण म्हणूया। 20 व्होल्ट लावलं आहे तर हे 20 ह्या तिघांमध्ये डिवाईड होऊन जातं, म्हणजे साहजिकच तिघांची बेरीज म्हणजेच 20 ना, म्हणजे व्ही वन प्लस व्ही टू प्लस व्ही थ्री म्हणजेच कोण, ई म्हणूया आपण। चालेल, म्हणून मी इक्वेशन लिहिलं बघा, ई इज इक्वल टू व्ही वन प्लस व्ही टू प्लस व्ही थ्री। ओके, सिन्स आपण व्ही वन तर लिहिलेला आहे, किती लिहिलेला आहे, आय आर वन, व्ही टू किती लिहाल, आय आर टू, व्ही थ्री किती लिहाल, आय आर थ्री लिहाल। सिम्पल, म्हणजे बघा हा व्ही वन, हा व्ही टू, हा व्ही थ्री, तिघांच्या तर व्हॅल्यू मिळाल्या। पण आता ईची व्हॅल्यू माहीत आहे का, ईचा फॉर्म्युला माहीत आहे का, तर अजून माहीत नाही। ई म्हणजे काय आहे, टोटल व्होल्टेज। ओम्स लॉ काय सांगतो, व्होल्टेज इज इक्वल टू करंट इंटू रेजिस्टन्स, व्ही इज इक्वल टू आय आर सांगतो। मग आता आपण हा फॉर्म्युला टोटल सर्किटसाठी वापरूया, मग व्हीच्या जागेला काय येणार, टोटल व्होल्टेज येणार, इज इक्वल टू आयच्या जागेला काय येणार, टोटल करंट येणार, इंटू आरच्या जागेला काय येणार, टोटल रेजिस्टन्स येणार। बरोबर का, बघा टोटल व्होल्टेज इज इक्वल टू टोटल करंट इंटू टोटल रेजिस्टन्स, व्ही इज इक्वल टू आय आर, ओम्स लॉ। मग आता टोटल व्होल्टेज कोण आहे, ई आहे। ई इज इक्वल टू टोटल करंट किती आहे, आयच आहे, पण टोटल रेजिस्टन्स किती आहे, तर तिघजण आहेत, तिघजण। मग तिघांचा मिळून म्हणजे टोटल रेजिस्टन्सचा, मग तो माहीत नाही आपल्याला किती आहे, मग त्याला आपण नाव देऊया आर इक्विव्हॅलंट म्हणूया, तिघांचा मिळून किंवा आर टोटल, तिघांचा मिळून रेजिस्टन्स। लक्षात आलं, म्हणून मी ईच्या ऐवजी काय लिहिलं, आय इंटू आर इक्विव्हॅलंट लिहिलं। चला ह्या ईच्या ऐवजी म्हणजे हा ई आहे बघा हा। आता हे चौघजण याच्यात पुट करूया, सो दॅर फोर ईच्या ऐवजी काय लिहायचं, आय इंटू आर इक्विव्हॅलंट। व्ही वनच्या ऐवजी काय लिहायचं, आय इंटू आर वन। व्ही टूच्या ऐवजी काय लिहायचं, आय इंटू आर टू। व्ही थ्रीच्या ऐवजी काय लिहायचं, आय इंटू आर थ्री। सगळे आय कॅन्सल होतील, ह्यातनं आय कॉमन काढलं तर आय कॅन्सल होईल ना, देअर फोर आर इक्विव्हॅलंट किती मिळणार सांगा, आर वन प्लस आर टू प्लस आर थ्री। म्हणजे जो आर इक्विव्हॅलंट आहे, म्हणजे तिघजण रेजिस्टन्स जर सिरीजमध्ये असतील तर त्या तीन रेजिस्टन्सची काय करायला लागते, आपल्याला बेरीज करायला लागते। म्हणजे तुम्हाला जर कोणी विचारलं की ए आणि बी मधला रेजिस्टन्स किती आहे, तर तुम्ही सरळ तिघांची काय करायची, बेरीज करायची आणि सांगायची की टोटल रेजिस्टन्स हा तिघांची बेरीज आहे। बघा ही ती सगळी इक्वेशन्स पुढं कॅल्क्युलेशन्सला उपयोगाला पडतात सिरीज सर्किटमध्ये। म्हणजे सिरीजमध्ये कोण सेम असतं, करंट सेम असतं, व्होल्टेज डिफरंट असतं। इथलं व्होल्टेज किती, तिथला करंट तिथला रेजिस्टन्स, तिथला करंट तिथला रेजिस्टन्स। हे व्होल्टेज किती, तिथला करंट तिथला रेजिस्टन्स। हे व्होल्टेज किती, तिथला करंट तिथला रेजिस्टन्स। हे व्होल्टेज किती, तिथला करंट, करंट तर आयज आहे, तिथला रेजिस्टन्स आर इक्विव्हॅलंट का, तर टोटलसाठी लिहितो ना इक्वेशन। सो ही चार इक्वेशन्स ह्या सर्किटसाठी इम्पॉर्टंट आहेत, सो ही चार इक्वेशन्स इथं पुट केली। हे कळलं का कसं आलं,
सेरीसाठी हे इक्वेशन असतं बघा, जे टोटल व्होल्टेज आहे ते तिघांमध्ये डिवाइड झालं ना. ओके, सो आपण फायनल इक्वेशन काय लिहिलं, आर इक्विवेलेंट इज इक्वल टू आर वन प्लस आर टू प्लस आर थ्री. इट मीन्स इफ वी कनेक्ट थ्री रेजिस्टन्सेस इन सेरीज देन वी कॅन राईट दिस इक्वेशन. समजलं? हेच फॉर एनसाठी सांगा, फॉर एन नंबर ऑफ रेजिस्टर्स, एन नंबरसाठी काय होईल, आर इक्विवेलेंट इज इक्वल टू आर वन प्लस आर टू प्लस डॉट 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 प्लस शेवटचा. सिंपल, काय केली आपण सगळ्यांची बेरीज केली, सो हा झाला आर इक्विवेलेंट. सो दिस इज अबाउट द रेजिस्टन्स इन सेरीज कॉम्बिनेशन. नेक्स्ट असेल रेजिस्टन्सेस इन पॅरलल कॉम्बिनेशन. मग पॅरलल डायग्राम कशी असेल, इथे एक असेल, इथे एक असेल, इथे एक असेल, आणि ह्यांना ई एम एफ अप्लाय केलेला असेल. इथं की असेल, हे ई एम एफ ई, हा आर थ्री म्हणूया, हा आर टू म्हणूया, आणि हा आर वन म्हणूया. आता सेरीज आणि पॅरललमध्ये फरक काय असेल बघा. चला, करंट इथनं बाहेर पडला, पण करंटला जायला इकडं पण मार्ग मिळाला आहे, इकडं पण मिळाला आहे, आणि इकडं पण मिळाला आहे. म्हणजे एक करंट आय वन झाला, दुसरा आय टू झाला, आणि तिसरा आय थ्री. म्हणजे हे इक्वेशन चालेल का मी लिहिलं तर सांगा. सो आय इज इक्वल टू आय वन प्लस आय टू प्लस आय थ्री. मागाशी सुरुवात कशी केली आपण, व्ही इज इक्वल टू व्ही वन प्लस व्ही टू प्लस व्ही थ्री, किंवा ई इज इक्वल टू व्ही वन प्लस व्ही टू प्लस व्ही थ्री. पण आत्ता सुरुवात कशी केली, आय इज इक्वल टू आय वन प्लस आय टू प्लस आय थ्री. सो पॅरललमध्ये, पॅरललसाठी लक्षात ठेवा, करंट कसा झाला, डिफरंट वेगवेगळा झाला ना, पण व्होल्टेज कसा असणार मात्र आता सेम असणार. का सेम असणार बघा, मी व्होल्टमीटर घेतलं, हिथं लावलं तर मला किती मिळालं, ई मिळालं. हिथं लावल्यावर पण ईच मिळणार ना, हीच टर्मिनल्स आहेत. हिथं लावल्यावर पण ईच मिळणार, हिथं लावल्यावर पण ईच मिळणार, हिथं लावल्यावर, हिथं लावल्यावर, हिथं लावल्यावर, हिथं हिथं इथं, कुठं पण तुम्ही व्होल्टमीटर लावा, सगळीकडे व्होल्टेज ईच मिळतं. याचा अर्थ ई म्हणजेच कोण, व्ही वन म्हणजेच कोण, व्ही टू म्हणजेच कोण, व्ही थ्री. म्हणजे पॅरललमध्ये सेम कोण असतं, व्होल्टेज असतं, आणि करंट मात्र डिफरंट असतो. म्हणजे आपल्याला हे इक्वेशन मिळालं. आता ह्या इक्वेशनमध्ये ओहम्स लॉ प्रमाण लिहायचं. आता ओहम्स लॉ काय सांगतो, टोटल व्होल्टेज इज इक्वल टू टोटल करंट इंटू टोटल रेजिस्टन्स. सो टोटल करंट इज इक्वल टू काय, टोटल व्होल्टेज अपॉन टोटल रेजिस्टन्स. म्हणजे व्होल्टेज अपॉन रेजिस्टन्स ना, मग आयच्या ऐवजी काय लिहायचं, टोटल व्होल्टेज अपॉन टोटल रेजिस्टन्स इज इक्वल टू आय वनच्या ऐवजी काय लिहायचं, व्ही वन अपॉन आय वन लिहायचं. आय टूच्या ऐवजी काय लिहायचं, व्ही टू अपॉन, सॉरी, व्ही अपॉन आर ना, आर वन आर टू लिहायचं. आणि याच्याऐवजी व्ही थ्री अपॉन आर थ्री लिहायचं. पण ई व्ही वन व्ही टू व्ही थ्री सगळे सेम आहेत ना, मग ह्यातनं मी हे सगळं व्ही कॉमन काढून ह्या ईला घालवलं, सेम आहेत म्हणून कॅन्सल झाले ना. मग राहिलं काय, वन अपॉन आर इक्विवेलेंट इज इक्वल टू वन अपॉन आर वन प्लस वन अपॉन आर टू प्लस वन अपॉन आर थ्री. मग जर रेजिस्टन्स जर पॅरललमध्ये असतील तर त्यांचा इक्विवेलेंट, मग हे सॉल्व करून रेसिप्रोकल वगैरे काढायचा. दोन असतील तर सोपं आहे, दोन असतील तर कसं, वन अपॉन आर वन प्लस वन अपॉन आर टू झाला हा फॉर्म्युला. मग हा तुम्ही असाही लिहू शकता, सो आर इक्विवेलेंट इज इक्वल टू आर वन आर टू अपॉन आर वन प्लस आर टू झालं. दिस इज फॉर टू. आणि एन नंबरसाठी काय असेल, वन अपॉन आर इक्विवेलेंट इज इक्वल टू वन अपॉन आर वन प्लस वन अपॉन आर टू प्लस डॉट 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 प्लस वन अपॉन आर एन. फॉर एन नंबर ऑफ लिहा, फॉर थ्री रेजिस्टन्स लिहा, तुम्ही लिहा थेरॉटिकल सगळं. फॉर थ्री रेजिस्टन्स, फॉर एन नंबर ऑफ रेजिस्टन्स, फॉर टू रेजिस्टन्स, शक्यतो दोन किंवा तीनचं विचारतात, त्याच्या पुढचं विचारत नाही. सो दिस इज द फॉर्म्युला फॉर रेजिस्टन्सेस इन पॅरलल कॉम्बिनेशन. दोन्ही बघा, दोन्हीमधला मी असं कंपॅरेटिव्ह का लिहिलं, का तर थोडासा फरक तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल म्हणून. ओके, सो राईट डाऊन दिस. ओके, सो बुकमधली दोन एक्झाम्पल्स आहेत ती आपण डिस्कस करूया. पाठीमागं आहेत एक्झाम्पल्स, किंवा मी इथं देतोच. थ्री रेजिस्टर्स 10 ओहम 20 ओहम अँड 30 ओहम आर कनेक्टेड इन सेरीज कॉम्बिनेशन. फाइंड इक्विवेलेंट रेजिस्टन्स ऑफ सेरीज कॉम्बिनेशन. आणि दुसरा पॉइंट आहे, वेन दिस सेरीज कॉम्बिनेशन इज कनेक्टेड टू 12 व्होल्ट सप्लाय बाय नेग्लेक्टिंग द व्हॅल्यू ऑफ इंटरनल रेजिस्टन्स. आता इंटरनल रेजिस्टन्स आपण अजून बघितलेलं नाही, सांगतो मी ते. इंटरनल रेजिस्टन्स ऑब्टेन पोटेन्शियल डिफरन्स अक्रॉस इच रेजिस्टर. 10, 20, 30 आणि 3 रेजिस्टन्स आहेत. 10, 20, 30. चला, 10 ओहम
20 ओहम 30 ओहम आर वन आर टू आर थ्री इत ई आहे आणि हे तिघे जण ईला कशाला कनेक्ट केलेले आहेत 12 व्होल्ट आहे बघा ई आपला हा चला मग करंट जाईल आता सीरीज आहे म्हटल्यावर करंट एकच असेल ना ओके हा झाला आपला आर वन हा झाला आपला आर टू हा झाला आपला आर थ्री ओके सो विचारले काय इक्विवेलेंट म्हणजे आर इक्विवेलेंट विचारले आणि विचारले की व्ही वन किती असेल व्ही टू किती असेल व्ही थ्री किती असेल सिंपल आर वन आर टू आर थ्री दिलेला आहे आता आर इक्विवेलेंट म्हणजे कसा फॉर्म्युला बघितला आपण सेरीज म्हटलं की ॲडिशन करायचे आर वन प्लस आर टू प्लस आर थ्री सो किती 30 20 50 आणि 10 60 ओहम हे झालं आपलं पहिलं आन्सर सेरीजमध्ये त्यामुळे सोपं आहे ना तिघांची आपण काय केली ॲडिशन केली आता बघा सिरीजमध्ये व्होल्टेज इथं काय आहे व्ही वन आहे इथं काय व्ही टू आहे इथं काय व्ही थ्री आहे सिरीजमध्ये व्होल्टेज कसं असतं सिरीजमध्ये व्होल्टेज डिफरंट असतं म्हणजे व्ही वन काहीतरी वेगळा असेल व्ही टू काहीतरी वेगळा असेल आणि व्ही थ्री काहीतरी वेगळा असेल आणि ते आपल्याला विचारलेलं आहे हे तर झालं पहिलं आन्सर दुसऱ्या क्वेश्चनमध्ये सांगितलं की हे सिरीज कॉम्बिनेशन जर 12 व्होल्टला अप्लाय केलं तर इथं व्ही वन किती होईल व्ही टू किती होईल व्ही थ्री किती होईल सो प्लस मायनस व्ही वन आहे हा प्लस मायनस व्ही टू आहे हा ना प्लस मायनस व्ही थ्री आहे हा ओके सो बाय ओहम्स लॉ बाय ओहम्स लॉ व्ही वन किती असेल सांगा व्ही इज इक्वल टू आय आर सो आय वन इंटू आर वन म्हणू ना पण करंट एकच आहे ना त्यामुळे करंटला फक्त आय म्हणू आपण आय वन म्हणण्यापेक्षा सो फॉर्म्युला आपल्याला मिळाला व्ही वन इज इक्वल टू आय इंटू आर वन मिळाला पण आता आय दिला आहे का चेक करा आय कुठंच माहीत नाही आपल्याला आर वन माहीत आहे का आर वन माहीत आहे पण आय माहीत नाही मग आय कसा काढायचा पुन्हा बट आय इज इक्वल टू व्ही इज इक्वल टू आय आर सो आय इज इक्वल टू ई अपॉन आर इक्विवेलेंट टोटल करंट इज इक्वल टू टोटल ई एम एफ अपॉन टोटल रेजिस्टन्स चालेल सो किती मिळणार टोटल ई एम एफ किती 12 आहे आर इक्विवेलेंट किती मिळाला आपल्याला 60 मिळाला तर हे किती मिळणार 0.2 एम्पियर मिळणार आपल्याला आय चला आय मिळाला आय सगळीकडे सेम आता सो व्ही वनच्या ठिकाणी टाका मग सो व्ही वन इज इक्वल टू आय किती आहे 0.2 इंटू आर वन किती आहे 10 किती येणार मग सांगा हे 2 व्होल्ट दिस इज द व्हॅल्यू ऑफ व्ही वन व्ही टू किती सांगा व्ही टू इज इक्वल टू फॉर्म्युला काय आय आर आय इंटू आर टू ना सो आय किती 0.2 आर टू किती 20 सो 4 व्होल्ट हा झाला व्ही टू व्ही थ्री किती फॉर्म्युला आय आर आय आर थ्री ना सो आय किती 0.2 आर थ्री किती 30 सो हे किती 6 व्होल्ट बघा झालं आपलं आन्सर पण सॅटिस्फाय झालं का बघा हे म्हणजेच इथलं इथलं आणि इथलं व्होल्टेज असतं ना मग 12 व्होल्ट हे डिवाईड झालं का बघा 2 4 6 झालं का 2 4 6 म्हणजे 12च ना म्हणजे हे इक्वेशन सॅटिस्फाय होतं आहे ई इज इक्वल टू व्ही वन प्लस व्ही टू प्लस व्ही थ्री तर होतं आहे ई किती आहे 12 सो 2 4 6 होतं आहे सॅटिस्फाय म्हणजे आपला आन्सर बरोबर आहे सो दिस इज द आन्सर बघा लिहून घ्या सो दिस क्वेश्चन इज रिलेटेड टू द सेरीज कॉम्बिनेशन संदर्भातला हा क्वेश्चन आहे बुकमधलाच क्वेश्चन आहे सेम असाच आपण पॅरलल कॉम्बिनेशनचा बघूया तोपर्यंत हा लिहून घ्या त्याच्याच खालचा आहे बघा पॅरललचा टू रेजिस्टर्स 1 kΩ अँड 2 kΩ आर कनेक्टेड इन पॅरलल कॉम्बिनेशन इथं सॉल्व करतो मी ठीक आहे इकडे डायग्राम काढतो दोन रेजिस्टन्स आहेत पॅरललमध्ये इथे का आहे इथे का आहे आणि हे इथं बॅटरी यांना लावलेली आहे इथं की वगैरे आहे हे असं हा ई म्हणूया हा आर टू म्हणूया आणि हा आर वन म्हणूया ओके आता आर वन किती दिलं आहे बघा टू रेजिस्टर्स 1 kΩ अँड 2 kΩ आर कनेक्टेड इन पॅरल कॉम्बिनेशन्स फाइंड इक्विवेलेंट रेजिस्टन्स पहिला क्वेश्चन आणि दुसरा क्वेश्चन व्हेन दिस पॅरल कॉम्बिनेशन इज कनेक्टेड टू 9 व्होल्ट सप्लाय हे जे दोघं जर 9 व्होल्टला जर कनेक्ट केली तर इथं पण निग्लेक्ट करा इंटरनल रेजिस्टन्स कॅल्क्युलेट करंट थ्रू इच रेजिस्टन्स आधी मी आता इंटरनल रेजिस्टन्स सांगतो इथे बॅटरी तर ह्या बॅटरीला निगेटिव्ह टर्मिनलच्या तिथे एक रेजिस्टन्स असतो सिरीजमध्ये आत्ता आपण इथं निग्लेक्ट केला आहे घेतलेला नाही छोटा असतो फार कमी असतो छोटा स्मॉल सेम इथं पण बॅटरी आहे बघा सो प्रत्येक बॅटरीच्या निगेटिव्ह टर्मिनलला जो सिरीजमध्ये छोटासा रेजिस्टन्स असतो त्याला म्हणायचं इंटरनल रेजिस्टन्स मग तो आत्ता इथं आपण घेतलेला नाही जर घेतला तर काय होईल हे तो जेव्हा येईल पुढं सिलॅबसमध्ये तेव्हा आपण बघूया आत्ता आपण इथं घेतला आहे का नाही निग्लेक्ट करायला सांगितलं ना सो वी हॅव निग्लेक्टेड ओके सो आपल्याला विचारलं आहे की इक्विवेलेंट रेजिस्टन्स किती म्हणजे व्हॅल्यू दिले तर आपल्याला आर वन किती दिले सांगा
आर वन दिलेला आहे 1 किलो ओहम, म्हणजेच किती सांगा हा 1000 ओहम ना, किलो म्हणजे 10^3 आणि आर टू 2 किलो ओहम म्हणजेच किती 2000 ओहम दिलेला आहे. आणि विचारले काय पहिला क्वेश्चन आर इक्वेलंट क्वेश्चन मार्क आणि आय वन किती असेल आय टू किती असेल. आता करंट वेगळा असेल ना का, तर पॅरलल, पॅरललमध्ये सेम कोण असतं, पॅरललमध्ये सेम व्होल्टेज असतं, म्हणजे हे 9 व्होल्ट इथं असेल, सेम इथं असेल, म्हणजे इथलं व्होल्टेज व्ही वन आहे त्याला 9 व्होल्टच म्हणूया, इथलं व्होल्टेज व्ही टू आहे त्याला पण आपण 9 व्होल्टच म्हणूया, आणि इथलं व्होल्टेज जे आहे ते पण किती आहे 9 व्होल्ट आहे, का तर पॅरललमध्ये व्होल्टेज कसं असेल सेम असेल. सो व्होल्टेज तिघांच्या ठिकाणची जर सेम असतील तर आपल्याला व्होल्टेज किती लिहावं लागेल, सो 9 व्होल्ट व्होल्टेज इतकं लिहावं लागेल सगळ्या ठिकाणी. चला आता आर इक्विवेलेंट आपला फॉर्म्युला लिहूया, 1/R equivalent इज इक्वल टू, फॉर्म्युला काय होता 1/R1 + 1/R2, म्हणजेच आर इक्विवेलेंट मी जर हे सॉल्व केलं तर मला मिळेल R1 R2 / R1 + R2. सो देअरफॉर आर इक्विवेलेंट मला मिळेल R1 R2 दोघांचा गुणाकार करा, सो 1K × 2K / 1K + 2K ना, सोप्यासाठी मी सोपं होण्यासाठी मी K मध्येच लिहिलं आहे, तुम्ही करू शकता 1000 × 2000 ते जरासं मोठं होईल. सो देअरफॉर आर इक्विवेलेंट किती येईल बघा, सो 1 × 2 म्हणजेच 2K / 3K, 3 ला 3 घालू शकता ना तुम्ही, ओके सो यू कॅन राईट 0.66 येते का बघा, ओके सो सॉरी पॉईंट केला की नाही जाणार, हे 2K² होईल, 0.66 किलो ओहममध्ये येईल, सगळ्या व्हॅल्यू आपण किलो ओहममध्ये घेतल्यात म्हणून तुम्ही घेऊन बघा ओहममध्ये, तो 660 ओहम इतका येईल तुम्ही जर 1000 2000 मध्ये घेतलं तर. सो दिस इज अवर फर्स्ट आन्सर, दॅट इज व्हॅल्यू ऑफ आर इक्वॅलंट इज इक्वल टू 0.66 किलो ओहम. आता आय वन आय टू काढायचं, चला आय वन ओहम्स काय सांगतो, आय इज इक्वल टू व्ही इज इक्वल टू आय आर, मग आय इज इक्वल टू काय असतं व्ही अपॉन आर सांगतो ओहम, आय इज इक्वल टू कुठंही अप्लाय करा, तिथला करंट तिथलं व्होल्टेज तिथला रेजिस्टन्स, सो आय वन म्हणजे काय व्ही वन अपॉन आर वन, सिम्पल, पण व्ही वनच्या ऐवजी व्हीच लिहूया फक्त, कारण व्ही म्हणजेच किती आहे सगळीकडे सेम आहे ना, सो 9 आणि अपॉन आर वन काढला आहे तर तुम्ही आर वन किती आहे, सॉरी आर वन इथं दिला आहे 1 किलो ओहम, सो हे 9 किलोवरती घेतला तर काय होईल 10^-3 होईल ना ॲम्पियर, म्हणजेच थोडक्यात 9 mA होईल का, चालेल. सो दिस इज द आय वन व्हॅल्यू, सेम आय टू किती येईल व्ही अपॉन आर टू येईल ना, मग व्ही किती 9च घ्यायचं, आर टू किती 2 किलो ओहम घ्यायचा, सो हे 4.5 × 10^-3 होईल, के वरती येतो आहे ना, सो 4.5 mA लिहिलं तरी सुद्धा चालेल, किंवा हे ॲम्पेअरमध्ये लिहिलं तरी चालेल. सो दिस इज द व्हॅल्यू ऑफ आय वन, दिस इज व्हॅल्यू ऑफ आय टू, अँड दिस इज द व्हॅल्यू ऑफ आर इक्विवेलेंट रेजिस्टन्स, सो दीज आर द आन्सर्स, लक्षात आलं. आणि एक छोटीशी कन्सेप्ट तुम्हाला सांगतो इंटरनल रेजिस्टन्सची, हे लिहून घ्या, हे थोडंसं रफ करतो मी इथलाच पार्ट, फक्त इथं लक्ष द्या व्यवस्थित. आता इंटरनल रेजिस्टन्स म्हणजे काय बघा, इथं असतो छोटासा हा एक्स्टर्नल रेजिस्टन्स, याला आर म्हटलं जातं, हे ई आहे आणि हा स्मॉल आर म्हटलं जातं, हे प्लस आहे हे मायनस, बघा करंट असा आला, एकच करंट असेल ना, सो हे प्लस मायनस, करंट आला सो हे प्लस मायनस, ओके. आता इथं रेजिस्टन्स आहे म्हणजे इथं पण व्होल्टेज तयार होणार ना, मग आपल्या या सर्किटसाठी फॉर्म्युला कसा लिहायचा, आपला फॉर्म्युला काय असतो व्ही इज इक्वल टू आय आर ओहम्स लॉ, मग हा फॉर्म्युला मी टोटल सर्किटसाठी कसा लिहितो बघा, व्हीच्या ऐवजी मी ई लिहितो, आयच्या ऐवजी आयच लिहितो, पण ह्या आरच्या ऐवजी आता दोघं जण लिहावं लागतील, दोघं कसे आहेत सिरीजमध्ये, म्हणजे काय लिहिलं मी R + R लिहिलं. सो या सर्किटसाठी ओहम्स लॉ असाला, बेसिक ओहम्स लॉ हा आहे ना, पण प्रत्येक सर्किटवाईज रेजिस्टन्स वाईज करंट वाईज बदलणार आहे, सो ओहम्स लॉचा जर आपण उपयोग केला तर आपल्याला काय मिळणार आहे, ई इज इक्वल टू किती मिळालं बघा, I + R + R, का तर इंटरनल रेजिस्टन्स आला ना तिथं, जर इंटरनल रेजिस्टन्स नसता तर आर झिरो घेतला असतं ना आपण, नसता तर मग आर झिरो गेला असता तर ई इज इक्वल टू काय आलं असतं, आय आर आलं असतं बघा, तेवढंच आलं असतं बघा व्ही इज इक्वल टू आय आर सारखं, ओके. सो दिस इज द कन्सेप्ट ऑफ इंटरनल रेजिस्टन्स. आता एखादा इंटरनल रेजिस्टन्स आपण एक्झाम्पल वाटल्यास आपण घेऊया पुढं, कारण ते महत्त्वाचं आहे, सी टी पॉईंट ऑफ व्ह्यू इंटरनल रेजिस्टन्स इम्पॉर्टंट आहे, छोटा असतो त्याची व्हॅल्यू एकदम कमी असते, पॉईंटमध्ये असते आणि तो सर्किटमध्ये इंट्रोड्यूस होतो, तर निग्लेक्ट करा म्हटलं तर मग घ्यायचं नाही, मग सरळ आहे तशी लाईन काढायची मागाच्यासारखी, हे अशी तो झिरोच करायचा, तर तो इन्क्लूड करायचा नाही, बघा समजलं का. सो ऑल दिस स्टडी इज अबाउट, आज काय काय बघितलं आपण, ओहम्स लॉ बघितला,
रेजिस्टन्स बघितला पुन्हा एकदा, काल पण बघितला होता म्हणजे मागच्या लेक्चरमध्ये. रेजिस्टन्स सिरीजमध्ये असेल तर काय होतं हे बघितलं, रेजिस्टन्स पॅरललमध्ये असेल तर काय होतं हे बघितलं, आणि त्याच्या रिलेटेड दोन एक्झाम्पल, एक सिरीजचं बघितलं आणि एक पॅरललचं बघितलं. लक्ष देत आहे? सो तुम्हाला याच्यावरचा इम्पॉर्टंट टास्क काय असो तर रेजिस्टन्सचा इक्वॅलंट काढा. मग कसे पण सर्किट दिले जातात मग त्या सगळ्यांचा मिळून किती इफेक्ट होईल हे काढा असं दिलं जातं प्रत्येक वेळेला. ओके, सो हा सगळा व्यवस्थित स्टडी करा. याच्यामध्ये काही शंका असेल तर तशा लिहून ठेवा आणि त्यानंतर तुम्ही मला विचारा. आपण भेटूया पुढच्या लेक्चरला करंट इलेक्ट्रिसिटीमधला पुढचा पॉईंट घेऊन. तोपर्यंत व्यवस्थित अभ्यास करा, काही शंका असतील तर विचारा. थँक्यू सो मच.